budget round. Malah kami lagi. Saya sudah saya. अरे बघे दिया थोडी लावला तिथे अरे वाले विराज मुळी यांनी आमच्या जय भवानी मंडळात दिला सिद्धेश रावजी लोंढे यांनी मका दिला त्यांचे आभार Ha ha ha!
Ya, dobra. Atari. Boleh. Yang bagi atari yang sungi bagi. Pakan. Salah macam Atari yang itu. Anu mana? Beri apa dia? Dia pasu sekarang. आणि मग राहायला 4 वर्ष वाट बघू वंशांग होईल ना वाट बघू याच्या नाव सुंगी नेला हो मी वरती आला या जन्माचा कमी आमर काय आता मला पकडायची तुला तू आणि आता मोठा खेळू त्याला काय म्हणून पकडायला तू याला भाकरी घेऊन ये आजूला तो होई बघतो ना और या पुण्याला तर मग चढवा